ही जी बनावट शिवसेना आहे, डुप्लिकेट चोरांचं मंडळ, चोर मंडळ, विधिमंडळ नाही चोर मंडळ आहे. त्यांनी आम्हाला पदावरून काढलं तरी आम्ही का पक्ष सोडणार आहोत का? अशी अनेक पदं आम्हाला पक्षाने दिली, बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजींनी दिली, हे आम्ही वळून टाकतो पक्षासाठी. आम्ही लफंगे नाही आहोत. पदं गेली, पदं परत येतील. आमचा पक्ष महत्त्वाचा आहे. संजय राऊत सारख्या नालायक माणसापासून दुसरे काय अपेक्षा ठेवू शकत नाही. त्या नालायकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की हे सीमा हात हातमध्ये गेलं तर तो खासदार पण झाला नसता. तर म्हणून त्याला कुठली थोडी लाज राहिली असेल, लाज थोडी वाटत असेल असं त्याला वाटत असेल तर पहिलं त्यांनी येऊन त्याच्या खासदारकीचा राजीनामा द्यावा. कारण का ह्याच विधिमंडळाने त्याला खासदार बनवलेला आहे. ह्याच आमदारांनी एकत्र येऊन त्याला खासदार हे पद दिलेलं आहे. आणि त्यानंतर त्यांनी आमच्या प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये चौका चौका त्याची धिंड काढली पाहिजे असं मला वाटतं. कारण अशा नालायक लोकांना महाराष्ट्रामध्ये त्या ठेवता कामा नाही. जे विधिमंडळाचा अपमान अगर करत असतील तर पहिलं तू तुझ्या खासदारकीचा राजीनामा दे. कारण का ते आमदारांच्याच मतांमुळे तुला मिळालेले आहे. आणि नंतर त्या संजय राऊतला आमच्या थोडा हवाले करा ताकी आमच्या प्रत्येकाच्याच मतदारसंघाच्या चौकामध्ये याची धिंड काढू शकतो. हेच मला या निमित्ताने म्हणायचं. तर संजय राऊतांचं आता मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये सगळ्या विधानमंडळाचे नियम असतील ते लागू करावेत. आणि आजच्या आज संजय राऊतांना शिक्षा सुनावी ही सरकारची मागणी सरकार बाजून आम्ही सभागृहात चालू झालं की करणार आहे. देसाई साहेब, एका बाजूला त्यांनी सदनातल्या सदनाला चोर म्हटलंय, दुसऱ्या बाजूला त्याच सदस्यांच्या माध्यमातून ते राज्यसभेत पोहोचले. आमचे सहकारी माननीय उदय सामंत साहेब त्याच्यावर आता बोलले. कारण आम्ही मतं त्यांना देत होतो, आमच्या मतावर खासदार होत होते. तेव्हा लांबून चालन केलं, तेव्हा आम्हाला अगदी खाली वापरून नमस्कार केले मला मतं द्या म्हणून. आणि ज्या आमदारांच्या मतावर तुम्ही खासदार झाला, डिमकी वाजवताय दिल्लीमध्ये खासदारकीची, ज्यांनी तुम्हाला निवडून दिलं त्यांना सुद्धा जर तुम्ही चोर म्हणताय तर तुम्ही किती कृतज्ञ आहात. तुम्हाला ज्यांनी मदत करून तिथं पाठवले त्या सुद्धा लोकांना तुम्ही आम्हाला सोडा. पण आता त्या चोर मंडळात उद्धव ठाकरे पण आहेत ना, माननीय उद्धव ठाकरे साहेब, माननीय आदित्य ठाकरे साहेब पण आहेत ना, तुमचे नेते त्या मंडळात आहेत, त्यांना सुद्धा मग तुम्ही चोर म्हणता का? याचा पहिला संजय राऊतांनी खुलासा करा. सुनील राऊत यांनी